नमस्कार मंडळी, मी प्रशांत आपल्यासोबत पुन्हा एकदा मराठी मिसळ घेऊन सोमवार संध्याकाळी 7:30 वाजता हजर झालेलो आहे आणि अर्थातच माझ्याबरोबर माझी सहचारिणी, जी मागच्या आठवड्यात गायब होती, प्रीती आपल्यासोबत आहे. नमस्कार प्रीती. नमस्कार. फर्स्ट क्लास. आज बरेच काही गोष्टी आपल्याला कव्हर करायच्या आहेत. तर सुरुवात आपण जी न्यूज कालच आपल्याला क्रिकेटमध्ये मिळालेली होती, त्याच्याबद्दल सुरुवात करूया. अंडर 19चं विजेतेपद 5व्यांदा इंडियन टीमला मिळालेलं आहे. सो लेट्स स्टार्ट विथ दॅट. प्रीती, व्हॉट वुड यू लाइक टू से ऑन दॅट? येस. आय रिमेंबर की आम्ही सारखे सारखे मेसेजेस आणि फोन चेक करत होतो की एक्झॅक्टली काय झालं मॅच बद्दल, आणि सकाळी जेव्हा उठलो तेव्हा न्यूज कळाली. इट वॉज रिअली एक्साइटिंग, आणि जस्ट टू सी दोज फोटोज ऑफ द लास्ट 5 वर्ल्ड कप्स दॅट वी हॅव वन. सो इंडियाचे सीमर्स सो द फायनल वॉज बिटवीन इंडिया आणि इंग्लंड, आणि इंडियाचे सीमर्स जे राज बाजवा आणि रवी कुमार आहेत, त्यांनी टोटल विकेट्सचा हॉल घेतला टुगेदर, अँड दे डिसमिस्ड इंग्लंड फॉर 189. सो इंडिया वॉज एबल टू dominate the from the start itself. आणि so that was happening about हे वर्ल्ड कप बद्दल जस्ट बिफोर द आठवतंय की मी इंस्टाग्राम वरती पोस्ट बघितला फ्रॉम द अंडर 19 कॅप्टन की विराट कोहलीने टीम बरोबर एक कॉन्व्हर्सेशन केली, अँड इट वॉज, आय एम शुअर दॅट इट वुड हॅव बीन रिअली एक्साइटिंग for the entire team to be able to talk to a senior player like Virat Kohli. आणि इंडिया throughout the tournament, India खूप strong performance केला. The under 19 team has performed consistently well throughout the innings, rather throughout the World Cup tournament. आणि जे हे आहेत, I think who was Raj Bajwa is the one who was awarded the player of the match in the for the finals, and player of the tournament was collected by South Africa's Dewan Brevis. Yash Dhul, who is the captain of the under 19 team, so he joins the big leagues of Mohammad Kaif, Virat Kohli, Prithvi Shah, Umut Chand, as the list of Indian captains who have won the World Cup. And I think this is a good आपली जी स्ट्रेंथ बोलतो इंडियन क्रिकेट टीमची, जी स्ट्रेंथ येणार आहे पुढे जाऊन. यू गेट अ लॉट ऑफ टॅलेंट दॅट्स कमिंग इन थ्रू दिस. सो इट वॉज रिअली एक्साइटिंग टू सी सेलिब्रेशन्स दॅट इवन केम फ्रॉम जे अंडर 19 क्रिकेट टीमने जे सेलिब्रेशन्स केलेले, आणि जे सेलिब्रेशन और जे विशेस आपल्या करंट क्रिकेट टीमने पण जे केले, जे इंडिया आणि वेस्ट इंडिजची मॅच झाली काल. सो खूप काय काय क्रिकेट आहे, आणि आय थिंक देयर इज अ लॉट ऑफ एक्साइटिंग news that's coming out, and there's a lot of talent that's there within the Indian cricket team. जो आपण बेंच स्ट्रेंथ बोलतो, तर बेंच स्ट्रेंथचं आपलं दिसतंय ऑलरेडी अंडर 19 मध्ये, आणि ते वाढतच चाललंय. सो आय थिंक इंडियामध्ये खूप मोठा सेलिब्रेशन झाला असेल याच्यासाठी. आय एम प्रिटी शुअर that's there. And now we just have to sort of wait and see how the under 19 and who are the ones that get selected into the main team as well. Absolutely. In fact, it is also a feather on cap for the National Academy. त्याच्यामध्ये VVS Lakshman, who has taken over from Rahul Dravid, who's moved on to our national coach. Sir, I think that is very important. Ki effectively, VVS Lakshman's career starts off with a winning note. So that's amazing. त्याच्यातलं. त्यामुळे that's fantastic for him. So that's the first good news of the week, where we have basically started off with a win in the World Championships. The other news, of course, which was making the headline, was the five-step reopening stuff, which the government announced on starting commencing from 27th of February. So I think that is something that we should be talking about, कारण ह्या 5 स्टेप्स खूप महत्त्वाच्या आहेत. त्याच्या तारखा तुम्हाला स्क्रीनवर दिसत असतील. Just repeating them. The first step is 11:59 p.m. 27th February 2002. Second step is 11:59 13th March 2022.
Third step is 11:59, 12th April 2022. Fourth is from July 2022, and the fifth is from October 2022. So those things are very important. आणि त्याच्यातले बाकीचे highlights, Preeti, if you would like to go through them. Hmm. Yes. Definitely. So I think this is the news that a lot of people आणि आपण खूप खूप आतुरतेने या न्यूज साठी थांबलेलो, स्पेशली फ्रॉम an MIQ आणि सेल्फ आयसोलेशन पर्स्पेक्टिव्ह. सो जे की पॉइंट्स ह्याच्यात मेन्शन केलेले आहेत. सो border will be reopening to vaccinated New Zealanders, which we say is almost like 1 million of New Zealanders who are all over the world. They are and they can come back to New Zealand and self isolate. So from 11:59 p.m. 27th February pasun, we open the border for New Zealanders, New Zealand citizens and residents traveling from Australia. So the first in February it starts from Australia, and then on the 13th of March, 11:59, 13th of March, it reopens to New Zealand citizens and residents in the rest of the world. So India varna pan if there was anyone who was unable to travel because of the MIQ lottery system or various other reasons, they have an opportunity at now to come back to New Zealand. So MIQ removes Hale for most travelers, and it's been replaced by self isolation, and there will be a lot of tests on arrival as well as during the self isolation. So I think that's a procedure the government will be announcing soon. So आय थिंक त्यांनी unvaccinated ते travelers नाही, and त्यांनी त्यांनी सांगितलेलं आहे. एक म्हणजे ते पहिल्या दिवशी इमिजिएट ऑन अरायव्हल आहे, तिसऱ्या दिवसाला आहे, Mhm. 7व्या दिवसाला आहे आणि 12व्या दिवसाला फायनल आहे. दॅट इज व्हॉट इट इज. Perfect. Yes. Perfect. आणि मग unvaccinated travelers जे आहेत त्यांच्यासाठी MIQ has remained consistent and it is going to be there. आणि त्याच्यानंतर मग आपलं जुलैमध्ये आय थिंक द नेक्स्ट वन इज जुलै. एक मिनिट फोटो दाखवाल तुम्ही प्रशांत तिकडे, तो परत हां, आपण शुअर. जो या, या, पिक्चर बघत होतो तो. या, येस. या. So from July would be the conversation where you will have the various skill categories जे work skill categories जे parameters आहेत. So that is going to be extended, and from October 2022 the borders will be open for almost everyone who the others who want to enter New Zealand, tourists who want to enter New Zealand as well. अहो, बेसिकली सांगायचं झालं तर आता गव्हर्नमेंट देर आहे दुरुस्त आहे असं आपण म्हणतो, त्याच्यातला तसा प्रकार झालेला आहे थोडा, की MIQच्या वेगवेगळे जे लॉटरी प्रकार झाल्यानंतर आता गव्हर्नमेंट हॅज फायनली डिसाइडेड टू डू अवे विथ MIQ. Though a warning to everybody, the MIQ is not totally closed. It still is valid for people who are not vaccinated or who do not fall under the categories which they are specified. त्यामुळे please check before you decide to plunge into the news or hearing or hearsay. त्यामुळे त्यांच्या वेबसाईटवरती, आणि आय वुड ॲडवाइज इमिग्रेशनच्या वेबसाईटवरती नक्की जा, कारण इमिग्रेशनच्या वेबसाईटवरती कोविड-19च्या वेबसाईटपेक्षा जास्त डिटेल्ड माहिती फॉर ट्रॅव्हल पर्पज आहे, विच इज व्हेरी इम्पॉर्टंट. कारण त्याच्यामधला जो भाग आहे तो फार महत्वाचा आहे, की कोणाला अलाउड आहे, कोणाला नाही आहे, कोणाचं कुठे टेस्टिंग होणार आहे, हे सगळं इमिग्रेशनच्या वेबसाईटवरती दे आर गिव्हन इन डिटेल्ड मॅनर, विच इज व्हेरी गुड. तर सगळ्यांना ॲडवाइज आहे की त्यांनी प्लीज हिअरसे किंवा कोणाकडनं ऐकलेल्या गोष्टींवर विश्वास न ठेवता go to the website to see the actual impact of what are the changes that is coming through. Well, ह्या दोन न्यूज नंतर आता the most shocking news that we had was on 6th. आपण भारत ज्याला म्हणतो, की तो दिवस विल ऑलवेज बी रिमेंबर्ड अँड बाय ऑल इंडियन्स. म्हणजे त्या दिवशी भारतातल्या काय जगभरातले जे भारतीय आहेत त्या लोकांच्या घरामध्ये तिखोटा पाळण्यात आलेला असेल, नक्कीच असं अतिशयोक्ती होणार नाही. भारत स्वर्गीय लता दीदी यांचं झालेलं आहे. त्या गाना सरस्वती जिला आपण म्हणतो, ती पुन्हा एकदा परत आपल्याच घरी गेली असं म्हणायला, कारण त्या दिवशी सरस्वतीचं विसर्जन होतं म्हणतात. त्यामुळे शी इज रिटर्निंग बॅक टू अवर हेव्हनली अबोर्ड ज्याला म्हणतो. काय अगदी दिवस आहे त्याच्यामध्ये आपण. अनफॉर्च्युनेट की करोनाच्या इन्फेक्शनमुळे शी स्ट्रगल्ड राईट फ्रॉम January 11th when she was admitted into hospital till she breathed last on 6th February at morning 8:12. Um, she has left behind इतकं legacy of work आहे, की it is very difficult to imagine की लता दीदी is no more.
शी नाही असं म्हणणंच शक्य होणार नाही. कारण 70 वर्ष कालखंड असलेलं फिल्म म्युझिकचं, फिल्म संगीताचं जे आहे, 36 वेगवेगळ्या लँग्वेजेसमध्ये दीदींनी गायलेलं आहे. ते जर आपण इतिहास बघितला तर लता दीदी म्हणतात ना, की जो आनंदचा डायलॉग आहे, की तो पुन्हा एकदा लक्षात येतो, की आनंद मरा नहीं करते. तसं लता दीदींसारखा तो आवाज, मेरी आवाज ही पहचान है, की तुम्ही हम्म. केव्हाही कुठेही गेलात तरी दीदीचा आवाज हा राहणारच आहे आपल्याला. त्यामुळे देयर इज अ होल लॉट ऑफ थिंग्स दॅट आर देअर. देअर आर फ्यू अनेक्डोट्स आय वुड लाइक टू शेअर अबाउट दीदी, की ज्याच्यामध्ये इट्स सरप्रायझिंग होतं, की त्यांचा पहिला चित्रपट जो होता, म्हणजे 1942 साली पहिला चित्रपट, मराठी चित्रपट येणार होता. त्या मराठी चित्रपटासाठी त्यांचं गाणंही तयार होतं. पण ते गाणं ॲक्चुअली रिलीज झालं नाही, कारण लास्ट मिनिटला ते ड्रॉप करण्यात आलं होतं. आणि त्याच्यानंतर पहिली मंगळागौर या चित्रपटामध्ये त्यांनी स्वतः भूमिका केलेला जो चित्रपट होता, त्यातलं त्यांचं गाणं होतं, हे पहिलं रिलीज झालेलं होतं. अ, त्याच्यानंतर शी वॉज द फर्स्ट पर्सन, जिला आपण, म्हणजे आय एम नॉट गोइंग इन एनी पर्टिक्युलर ऑर्डर. आय एम जस्ट गोइंग थ्रू हर लाईफ स्पॅन त्याच्यामध्ये, की काय, की तिला पद्मश्री न मिळता ती डायरेक्टली 1969 साली तिला पद्मभूषण मिळालेलं होतं. सो दॅट इज द थर्ड हायेस्ट सिव्हिलियन अवॉर्ड. द फोर्थ वन इज फोर्थ हायेस्ट सिव्हिलियन अवॉर्ड. म्हणजे ऑर्डरप्रमाणे टॉप मोस्ट इज भारतरत्न, सेकंड इज पद्मविभूषण, थर्ड इज पद्मभूषण आणि पद्मश्री, असं ते 4 स्टेप्स आहेत. तर नॉर्मली सगळ्या लोकांना पहिलं पद्मश्री मिळतं, मग पद्मभूषण, मग असं करत भारतरत्नापर्यंत जातात. सो शी वॉज डायरेक्टली अवॉर्डेड इन 1969 भूषण अवॉर्ड. त्याच्यानंतर 1999 मध्ये लतादीदींना पद्मविभूषण मिळालं होतं. बट द जर्नी बिटवीन पद्मविभूषण आणि भारतरत्न वॉज व्हेरी स्विफ्ट. आणि 2001 साली त्यांना भारतरत्न देण्यात आलं. शी वॉज द फर्स्ट फिमेल रेसिपियंट फ्रॉम द म्युझिक किंवा आर्ट सर्कलमधलं टू विन द भारतरत्न अवॉर्ड. सो दॅट वॉज अ बिग अचीव्हमेंट फॉर हर ॲज वेल, आणि आय थिंक फुल्ली डिझर्व्ड अचीव्हमेंट ती होती त्याच्यामध्ये. अ, अ, बऱ्याच लोकांना माहिती असेल, की त्यांनी मराठी चित्रपट जे होते, मोहित यांची मंजुळा वगैरे अशा पिक्चर्सना स्वतःच संगीत देखील दिलं होतं. आणि आनंदघन या नावाने ते संगीत द्यायच्या. म्हणजे बऱ्याच लोकांना आधी माहिती नव्हतं, की काय, कोण आहे संगीतकार आनंदघन. पण आनंदघन वॉज अ पेन नेम दॅट शी यूज्ड आपल्या बेसिकली म्युझिक देण्यासाठी. पहिली 2 गाणी रेडिओवरती ब्रॉडकास्ट झाली, ती 1941 साली. त्याच्यानंतर हिंदी फिल्ममधलं सॉन्ग जर म्हणाल तर 1948 साली दिल मेरा तोडा मजबूर म्हणून जो पिक्चर होता, त्याच्यामधलं पहिलं त्यांचं गाणं हे फेमस झालेलं होतं. अदर फर्स्ट ऑल्सो, की छोट्या ट्रिव्हिया ज्याला आपण म्हणू, ती म्हणजे की अल्बर्ट हॉलमध्ये गाणाऱ्या त्या पहिल्या इंडियन फिल्म सिंगर होत्या. 1974 मध्ये रॉयल अल्बर्ट हॉलमध्ये हिंदी फिल्म सिंगिंगमधनं फर्स्ट टाईम एनी सिंगर हॅड गॉन वॉज लता मंगेशकर. त्यांचं फ्रेंडशिप विथ दिलीप कुमार इज लेजेंडरी. इनफॅक्ट राज कपूर तर प्रत्येक वेळेला असं म्हणायचा, की दीदीच्या गाण्यांशिवाय माझं पिक्चर चित्रपट होऊ शकत, कंप्लीट होऊ शकत नाही. त्यामुळे ही यूज्ड टू मेक इट अ पॉइंट, की द सॉन्ग्स आणि इन्क्लुडिंग द ट्यून दॅट सेट्स इन. बी आर चोप्राने आपलं ट्यून जे आहे, हमिंग त्यांच्या बी आर चोप्रा पिक्चर्सचं, दॅट इन्क्लुड्स लता दीदी. असे बरेच किस्से आहेत, की ज्याच्यामध्ये दीदीच्या आवाजाने आज एका वेगळ्या लेव्हलवरती आहे. इनफॅक्ट कुमार गंधर्वजींनी तर सांगितलं होतं, की ॲक्चुअली भारतामध्ये प्रत्येक घराघरामध्ये संगीत पोहोचवण्याचं काम लता दीदींनी केलेलं आहे. बिकॉज ऑफ हर व्हॉईस इट हॅज बिकम, फिल्म संगीत इतकं पॉप्युलर झालं, की ते गाणं प्रत्येकाला असं वाटतं, की आपणही गुणगुणावं म्हणून. तर दॅट इज अ ह्यूज ट्रिब्यूट फ्रॉम अ क्लासिकल सिंगर. म्हणजे आपण म्हणतो, की क्लासिकल सिंगर जनरली, तर त्यांचं म्हणणं होतं, की क्लासिकल सिंगिंग प्रॉबेबली एवढं पॉप्युलर न होण्याचं कारण वॉज ऑब्व्हियसली द टेक्निकॅलिटीज. पण ट्रेन्ड सिंगर जेव्हा इतका मधुर आवाज असतो, की त्या आवाजाचं वेड सगळ्यांना लागतं, आणि त्याच्यामुळे जगभर आणि अर्थातच नुसतं भारतात नव्हे तर जगभर देखील प्रसिद्धी झालेली आहे. सम ऑफ द अदर थिंग्स दॅट दॅट वर इन माइलस्टोन्स वर बेसिकली तिने 2012 मध्ये एल-एम म्युझिक म्हणून लता मंगेशकर तर स्वतःचा
लेबल म्युझिक लेबल काढलेलं होतं आणि मयुरेश पैच पेन केलेलं सौगंध मुझे है मिट्टी 2000 इंडियन आर्मीसाठी ट्रिब्यूट असलेलं गाणं तिने 2019 साली गायलेलं होतं. आणि 2015 साली फिल्म मधलं गाणं जे होतं ते तिचं वाय टू ह्याच्यामधलं जे शेवटचं गाणं होतं. सो इफ यू कॅन रिअली लुक ॲट इट, तर 1942 पासून ते 2015 पर्यंत तिची फिल्म कारकीर्द चाललेली होती. सो दिस इज समथिंग ऑफ एन अमेझिंग जर्नी ऑफ हर्स विच कॅनॉट बी जस्ट सेड इन वर्ड्स त्याच्यामध्ये. तुला काय वाटतं प्रीती? हं. I am just completely in awe of the work that the songs and the impact that Lata Mangeshkar ji has had आणि सगळ्यांवरतीच like for my generation I feel की हे त्यांचा voice was आय थिंक सिनॉनिमस विथ बॉलिवूड आमच्यासाठी. लाईक एव्हरी गाणं जे तुम्ही ऐकतात फ्रॉम एनी ऑफ द करण जोहर मूवीज किंवा इवन सूरज भरजातिया मूवीज, हम आपके है कौन पासून ऑल द वे टू टू कभी खुशी कभी गम किंवा कुठलेही काय मूवीज असतील, तर फॉर आस इट वॉज लाईक की लता मंगेशकरचाच आवाज, जो दिदीचाच आवाज आहे तोच आमच्यासाठी सॉंग्स होते आणि तेच आमच्यासाठी बॉलिवूड होतं. लाईक दॅट वॉज व्हेरी स्ट्रॉंगली सिनॉनिमस विथ बॉलिवूड. लाईक आय डोंट रिमेंबर की आपलं जे वंदे मातरम आहे, just like our national songs. I think माझ्यासाठी patriotism was connected to लता मंगेशकर, त्यांचा आवाज म्हणजे तसं राइट. तसं फील व्हायचं. आणि आय फील की बॉलिवूडमध्ये पण त्यांचा एवढा स्ट्रॉंग इम्पॅक्ट केलेला आहे त्यांनी त्यांच्या कामाने, त्यांच्या जस्ट बाय द रिस्पेक्ट that she has from even the rest of the peers, as well as just त्यांचं 16 वर्षापासूनच त्यांचं जे सॉंग्स होते एका सॉन्ग नंतर एक, म्हणजे एवढी गाणी गायचे लाईफ टाईम मध्ये. तुमचं जे डेडिकेशन असतं तुमच्या आर्टसाठी आणि तुमच्या टॅलेंटसाठी, आय थिंक हे खूप जे जे आपले जनरेशन्स आहेत फ्रॉम अदर जनरेशन दॅट आर अराउंड, त्याच्यानी फुल्ली इन्स्पिरेशन, तुम्ही ऍक्च्युली खूप इन्स्पिरेशन घेऊ शकता त्यांच्या कामाकडनं, जरी तुम्ही जे फक्त ते ऑब्झर्व केलं तर. वन ऑफ द थिंग्स जे मला खूप इंटरेस्टिंग, म्हणजे जेव्हा ही सगळी न्यूज आली आणि सगळ्यांनी त्यांचे स्टोरी सुरू पोस्ट करत होते ते सोशल मीडियावर, तर त्याच्यामध्ये काजोलनी एक, आपल्याला काजोलचं ते माहिती आहे, फेमस DDLG सॉन्ग which was there with कुठलं गाणं होतं का, वन द काजोल did with लताजी. तर त्याच्यामध्ये काजोलनी ट्विट केलेलं की जर आपण लताजीची सगळी गाणी सुरुवात केली प्ले करायला, सो इट विल ऍक्च्युअली, इफ वी प्ले ऑल हर सॉंग्स वन बाय वन, इट विल ऍक्च्युअली टेक अस अ मंथ अँड वी विल नॉट इवन हिअर एनी ऑफ द रिपीटेड सॉंग्स अगेन. आणि हेच म्हणजे फक्त हे ऐकून जो इम्पॅक्ट तुम्हाला आहे, आपल्याला ऍक्च्युली तो इम्पॅक्ट कळतो त्यांच्या कामाचा आणि त्यांच्या सॉंग्सचा पण, आणि प्रत्येका जनरेशनवरती जो इम्पॅक्ट असेल तो इट्स जस्ट ट्रिमेंडस. अँड इट वॉज रिअली हार्ट ब्रेकिंग टू हिअर द न्यूज येस्टरडे की शी इज, ते आपल्या बरोबर नाही आहेत आता, पण आय थिंक त्यांच्या आवाजानेच सगळ्यांना एवढं आपल्या लाईफमध्ये एवढं इम्पॅक्ट केलेलं आहे की आय थिंक शी इज गोइंग टू ऑब्व्हियसली स्टे विथ अस फॉर जनरेशन्स अँड फॉर डेकेड्स गोइंग फॉरवर्ड. In fact, similar kind of a feeling was echoed by Sharmila Tagore when in her interview as well. खूप इंटरेस्टिंग इंटरव्ह्यू होता तो, कारण अर्थातच गेले 2 दिवस आता सगळ्या बऱ्याच आर्टिस्टचे, बऱ्याच कलाकारांचे इंटरव्ह्यूज पब्लिश होत आहेत, त्याच्यामध्ये सगळ्यांचे ट्रिब्यूट्स आहेत. शी गॉट इफेक्टिव्हली वन ऑफ द रेअर ऑनर्स दॅट पीपल गेट, की नॅशनल मॉर्निंग डिक्लेअर झालेलं होतं, झालंय 2 दिवस, इन्क्लुडिंग आजचा दिवस, by Maharashtra Sarkar as well as state has declared it as a national mourning. So central and state दोघांनी दिलेलं आहे. The prime minister flew down immediately for Hmm. the last rites, which is a tremendous respect. म्हणजे आज आपण बघायला गेलं तर not everybody gets that, म्हणजे that kind of awe आणि respect. एक आनंद रंगनाथनची पोस्ट आज खूप चांगली होते, की she was neither a queen, she was not a rich state, she was not a military person, she was not owning anything, she was not a prime minister, she was not a chief minister. Yet the country and 1 billion people are in sorrow and the flag is flying at half mast. This is the power of uh,
पॉवर ऑफ कॉमन पीपल त्याच्यातलं. सो इट वॉज सो ब्युटिफुली पेन्ड ॲक्चुअली त्यांनी म्हटलेलं आहे, की एक साधा मनुष्य ज्याच्या फक्त गाण्याच्या कलेवरती कॅन रीच thousands and thousands, billions probably is what we can talk about it is really powerful. म्हणजे that is a very powerful side त्याच्यामध्ये. अं, ल लताजींचं सांगताना तिने शर्मिला टागोरनी खूप एक सुंदर सांगितलं, जसं काजोलनी सांगितलं तसं, की त्याचं बडा नटखट है रे कृष्ण कन्हैया या गाण्याच्या वेळेला ते म्हणते, की त्या गाण्यामध्ये ते नटखट हा शब्दाचा जो भाव आहे, तो तिने गाण्यामध्ये इतका सुंदर पणे गायलेला आहे. ते म्हणजे की मला ॲक्टिंग करताना सुद्धा तेवढं कठीण कठीण पडत होतं, की ते काय करावं त्याच्यावरती, एक्सप्रेशन काय द्यावं, हे मला कळत नव्हतं. पण म्हणे तिच्या गाण्यातनं ते इतकं एक्सप्रेशन सुंदर होतं, की म्हणे ऑडियन्सना जे आवडलं ते आमची ॲक्टिंग नव्हती, पण ते गाणं होतं. तर ती तेच म्हणाली, हम्म. की जर लतादींचा आवाज नसता, तर कदाचित आम्ही एवढ्या मोठ्या हिरोईन पण झालो नसतो. सो दॅट इज द काइंड ऑफ ट्रिब्यूट दॅट वॉज देअर आणि जनरली एव्हरीबडी से म्हणजे आज तुम्ही सलील चौधरी, शंकर जयकिशन, नौशाद, मदन मोहन अर्थात मदन मोहन बरोबर तिचं युनिक ब्रदर सिस्टर रिलेशनशिप होतं. तिचा फेव्हरेटही होता. या सगळ्या म्युझिक डायरेक्टर्स पासून ते अगदी ए आर रहमानपर्यंत तिने सगळ्या म्युझिक डायरेक्टर्स बरोबर गायलेलं आहे. त्यावेळच्या हिरोईन पासून ते अगदी आत्तापर्यंतच्या हिरोईन्स पर्यंत आणि कधीही असं वाटलं नाही, की ही 21-22 वर्षाची नवीन हिरोईन आहे आणि हिचा आवाज गाणारी गायिका 70 वर्षाची लता आहे हम्म. म्हणून. सो एक्झॅक्टली. दॅट इज समथिंग व्हेरी युनिक आणि अमेझिंग होतं. म्हणजे दॅट हाय पिच, हाय डेसिबलमध्ये असलेली गाणी आणि टू सिंग इट विथ सो मेलोडियसली, सो स्वीटनेस. खरंच हॅट्स ऑफ टू दीदी. म्हणजे ते फक्त दीदीच करू शकते. आणि मला लताजींचं अजून एक खूप म्हणजे भयंकर असं आवडलेलं, की लाईक शी लेट हर टॅलेंट स्पीक फॉर हर सेल्फ. असं नव्हतं त्यांचं, की की मी जाऊन मीडियामध्ये माझ्याबद्दल जास्ती बोलायला जाणार किंवा मी जाऊन आय विल गो डू इंटरव्ह्यूज और आय विल गो प्रेझेंट माय सेल्फ ॲट अवॉर्ड्स और एनिथिंग ऑफ दॅट सॉर्ट. इट वॉज मोर ऑफ की ओके आय नो की माझा लेट माय व्हॉइस डू माय वर्क. म्हणजे ते आपण जे बोलतो ना की एक्झॅक्ट टॅलेंट आणि ह्युमिलिटी, ते बस त्यांच्यामध्ये एपिटोम होते ते त्यांचे, की तुम्ही त्यांचा ॲब्सोल्युटली. विचार केला तर दॅट्स इट. देर वॉज दॅट ह्युमिलिटी दॅट वॉज देअर विच वॉज जस्ट व्हेरी फाउंडेशन ज्याचा तो त्यांच्या टॅलेंटमध्ये होता. नाही आणि दॅट इज अ मार्क ऑफ अ रिअल टॅलेंटेड पर्सन हू इज नॉट इन्सिक्युअर. बऱ्याच वेळा कसं एक्झॅक्टली. असतं, की देर इज टॅलेंट, बट देर इज ऑल्सो लॉट ऑफ इन्सिक्युरिटी. आय थिंक शी वॉज सो सुप्रीमली कॉन्फिडंट अँड assured about her and knowing what she contributes. त्यामुळे आय थिंक द बिग कॉन्ट्रोवर्सी दॅट पीपल अक्यूज her ऑफ की शी कमर्शियलाइज द होल थिंग, की रॉयल्टीचा इश्यूमध्ये ज्या वेळेला तिने रॉयल्टी मागायला सुरुवात केली फॉर सिंगर. आय थिंक इट वॉज अ फार फेस्ड विजन ऑफ हर्स. म्हणजे जसं या. क्रिकेटमध्ये सुनील गावस्करनी कमर्शियलायझेशन आणलं फॉर क्रिकेटर्स, की बाबा त्यांचा उदरनिर्वाह त्याच्यावरती आहे. दॅट इज देअर या. ओनली talent what they have, and they should be compensated for what they bring in. So if record companies, if artists, others can keep getting money, why shouldn't the singer? Because end of the day it is delivered by एक्झॅक्टली. the singer. uh, एक्झॅक्टली. आणि सगळे आता तेच करतात. ऑब्व्हियसली वेन शी डिड इट लाईक सम 20-30 इयर्स अगो इट वॉज अ न्यू थिंग. सो सगळ्यांना असंच झालेलं की अरे हे असं कसं मागू शकतात तुम्ही, तुमचं असं कसं आहे. बट इट इट इज अ म्हणजे तुम्हाला ठीक आहे, तुम्हाला गायला आवडतं, तुम्ही जगासाठी गाल आणि तुम्ही सगळ्यांसाठी गाल, पण at the end of the day you still also do have to pay your bills and you do need to be recognized for all of the effort that you put in. तुम्ही 16 वर्षाचे आहेत तेव्हापासूनच. No, and that is where I believe that, की आय थिंक आपल्याकडे द टॉल पॉपी सिंड्रोम तर नेहमीच असतो त्याच्यामध्ये. बट द फॅक्ट लॉट ऑफ टाइम्स पीपल म्हणजे अर्थातच मंगेशकर घराणंच पूर्णपणे टॅलेंटेड आहे. घरामध्ये 4-4 गाणारे, म्युझिक राईट्स देणारे, फिल्म डिरेक्शन करणारं आणि वारसा अर्थातच वारसा हक्क दिनाथमकडून आलेला असल्यामुळे तो सगळा घरातच होता. म्हणजे लता, आशा, उषा, मीना आणि हृदयनाथजी यांच्यामध्ये. बट द मोस्ट इम्पॉर्टंट थिंग इज की या फॅमिलीनी दे हॅव नॉट गॉन आउट अँड सॉर्ट ऑफ टॉम देमसेल्स. हे सर्वात महत्वाचं होतं त्याच्यामध्ये, की एव्हरीवन इज टॅलेंटेड इन देअर ओन युनिक वे. आपण म्हणतो ना, एक एक हिरा मिळणं कठीण असतं. एका घरामध्ये 4-4 हिरे इज लाइक प्रॉबेबली ज्ञानेश्वरांच्या घरानंतर दिस वॉज दी ओन्ली हाऊस की जिथे 4-4 अशी खरंच. रत्न एकत्र आलेली होती घरामध्ये.
सो आय थिंक दॅट इज व्हेरी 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 इम्पॉर्टंट की तिचं जे अचीवमेंट्स होतं आणि नॉट दॅट की त्या एरामध्ये देवर अदर सिंगर्स नव्हते. सी दिस इज अनदर मिथ विच लॉट ऑफ पीपल सॉर्ट ऑफ पॉलिटिक्समध्ये जातात त्याच्यामध्ये. आय डिडंट वॉन्ट टू टॉक अबाउट दिस पॉलिटिक्स ऑन दॅट वन. बट आय वॉन्ट टू टच इट कारण मला खूप इट्स व्हेरी क्लोज टू माय हार्ट की देयर इज एन अॅक्युजेशन की पॉलिटिक्सनी शी डिडंट अलाउ अ लॉट ऑफ अदर सिंगर्स टू कम फॉरवर्ड किंवा देवर the careers of lot of other people were. Yes, I do agree ki a lot of careers would have got impacted because she was performing so well. Now Hmm. that's no fault of hers. त्याच्यातलं. Exactly. त्याच्यातलं. हे म्हणजे कसं म्हणण्यासारखं हो सचिन तेंडुलकर सेंचुरी करतो म्हणून आम्हाला बॅटिंग मिळत नाही. अरे असं हो, नसतं ते एक्झॅक्टली. म्हणजे त्याच्यातलं. हे काय? मला वेळ मिळाला नाही. मला जर वेळ मिळाला तर मी पण सेंचुरी करीन. असं नाहीये ते. हो. इट्स जस्ट दॅट दॅट देयर इज अ कॉलॉसस कॉलॉसल फिगर प्रेझेंट इन दॅट होल मिक्समध्ये. कारण आज बघायला गेलं तर विथआऊट बीइंग जजमेंटल अबाउट इट, त्या काळचे जे म्युझिक डायरेक्टर आणि इफ यू लुक ॲट दी 40s, 50s, 70s अगदी 80s पर्यंतचा जो एरा होता, तेव्हाचे म्युझिक डायरेक्टर्स ऑल्सो व्हेरी पॉवरफुल पीपल. दे वर नॉट हं. असे कट पेस्ट नुसतं करणारे किंवा या. नॉट ऑन रिदमिक कॉर्डेड म्युझिकवरती डिपेंडंट नव्हते. दे वर रिअल हं. टॅलेंटेड बेसिकली विथ पॉवर, विथ हॅव्हिंग देअर ओन पॉवर. या. टू रिफ्यूज अ फिल्म or to refuse a singer or give a chance to a particular singer. असं असताना why would to say that that Lata would hold these music directors for ransom sounds a हं. really weird kind of a scenario. Which means, are you trying to हं. say that the music directors were so weak that they could not? Plus, you look at the directors in those eras: Gurudutt, Raj Kapoor, Devanand, B.R. Chopra, Shakti Samanta, Mukherjee's. You expect हं. की ते लोकं they would fall for this kind of a pressure. आणि या. टॅलेंट असताना असं नाही की दुसरे गाणारे नव्हते त्यावेळेला. द फॅक्ट या. दॅट शी कुड विथस्टँड ऑल दॅट अँड वॉज नीडेड आणि हिरोईन्स इन्सिस्टिंग की आम्हाला आमची गाणी लताच्या आवाजात गाऊन दे, आमची गाणी हं. लताच्या आवाजात गाऊन दे, वॉज समथिंग दॅट स्पीक्स व्हॉल्यूम्स ऑफ अ टॅलेंट. आणि आय थिंक दॅट हं. should be recognized and should be, that's something that I always believe ki talent speaks for itself. You don't need या. marketing for that kind of stuff. ते talent होतं ते एक्झॅक्टली. लोकांच्या नजरेमध्ये. I mean, if there was no talent, you could not have held people for ransom into so. आणि मग फॉर थोडंफार सो मेनी डेकेड्स. या आणि थोडंफार मग ते होतच याच्यामध्ये. आम्ही म्हणतात ना आपण अंडर अ बॅनियन ट्री नथिंग ग्रोज. तसं आहे ते. हं. त्याच्यात थोडंफार पीपल देअर वुड ऑब्व्हियसली बी पीपल who could have otherwise got a chance, may या. not have got it because the need was being filled up by Lata and Asha probably in those contexts. हं. त्याच्यामध्ये. So that is the volumes into that one. It is a real sad day. Ki of course, would have loved to see her being there singing forever. But जो आता है वो जाता है. इमॉर्टल. बट मेरी आवाज ही पहचान है जसं ती म्हणते. तर हो. दॅट इज अ ट्रू फॅक्ट कि चेहरा बदल जाएगा, नाम गुम जाएगा, बट नाम नहीं गुम जाएगा. नाम विल ऑल्सो रिमेन. दैट इज वॉट इट इज. कि लता मंगेशकर हे नाव to decades to come for the next generations also, when they listen to songs, Lata will be a name that is synonymous to that one. तर मराठी मिसळतर्फे आमच्या सर्व तर्फे इंडियन विकेंडरच्या परिवारातर्फे लता मंगेशकरला वंदन, मानाचा मुजरा आणि तिच्या आठवणी सदैव आपल्या सगळं राहो हीच देवाच्या चरणी प्रार्थना. आणि मंगेशकर कुटुंबियांना या कठीण प्रसंगी आणि अख्ख्या देशाच्या या कठीण प्रसंगी आपल्याला एक एकसंध होऊन त्यांच्या आठवणीने, त्यांच्या आनंदामध्ये बऱ्याचशा गोष्टी घालवल्या पाहिजे, की त्यांनी जे कार्य आपल्यासमोर सोडून ठेवलेलं आहे, त्याचा आपण आस्वाद घेत जाऊया. आजचा कार्यक्रम आपण इथेच संपवूया. पुन्हा आपली भेट पुढील सोमवारी संध्याकाळी 7:30 वाजता मराठी मिसळच्या अजून एका कार्यक्रमामध्ये. तोपर्यंत धन्यवाद. धन्यवाद.